अपंगत्व वाट्याला आल्यावर अनेक लोक ढासळून जातात, पण त्यातूनही मार्ग काढत काही लोक आपली ओळख निर्माण करतात. पंख तुटल्या पाखरांना शब्द माझा, पंख तुटल्या पाखरांना शब्द माझा, एकदा आडीन मी आकाशात. हसून आठवला परत गाण्याविषयी. पंखातील उडण्याची ताकद गमावलेल्या धीर देणारा हा शेर आपला मित्र या कलंदर व्यक्तित्वाची माझी भेट केवळ 2 दिवसात. एकदा 7व्या अखिल भारतीय मराठी गझल चिटगावला आणि 8व्या अखिल भारतीय मराठी गझल आणि मस्त गणपती. तो म्हणायचा, हवा चंद्र तारे जगाला मुबारक, हवा चंद्र तारे जगाला मुबारक, मला फक्त माझा हवाला मुबारक. त्यानं त्याच्या अपंगत्वाचा कधी भाऊ केला असाही एक निष्फळ प्रयत्न ना फुलांवर ना फुलांच्या पाकळ्या, ना फुलांवर ना फुलांच्या पाकळ्या, नाचणे आयुष्य साधे असं म्हणत दिलदार मनाचा मित्र त्याच्या मित्रासोबत त्याच्या आईसाठी म्हणून त्यानं लिहिलेला हा शेर खास शेवटचा खुबीने टाकला असताच, खास शेवटचा खुबीने टाकला असताच रांगता आले नाही पाया. अंगावरचा शेर आपल्याला भावुक सहानुभूती स्वीकारण्याचा तेवढ्याच ताकदीने सांगणाऱ्या गझल तो असा लिहितो की वाजते वाजायची त्याची तुतारी, वाजते वाजते वाजायची त्याची तुतारी, सूर्य निघतो उगवण्याचा. वाचला माझ्यामुळे वाचला माझ्यामुळे अनमज म्हणाला देवदारी त्याला कोण मागणारे मागुनी श्रीमंत झाले, मागणारे मागुनी श्रीमंत झाले, दान करता नाही. दप्तरे शाळेतली चोरायचाच ऐकले की तो पुढे झाला की नियतीला पाहून अंदाज येतो. काय त्याला की नियतीला पाहून अंदाज येतो, राहिली बाकी त्याची. नियतीला पाहून अंदाज येतो, राहिली बाकी त्याची उधळली. आणि हा शेर की का विशाला एवढे बदनाम करता, का विशाला एवढे बदनाम करता, माणसा इतके कुणी नाही विचारी, माणसा इतके कुणी नाही विचारी.